नमस्कार, आई अन्नपूर्णा चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। पावसाळा सुरू होत आहे, तर आज आपण बनवणार आहोत पनीर पकोडा। एका भांड्यात 2 चमचे बेसन पीठ, 2 चमचे तांदळाचे पीठ आणि 2 चमचे मैदा घ्यावा। त्यात आता अर्धा चमचा हिंग टाकू। आता अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा तिखट टाकू। चवीनुसार मीठ टाकू व अर्धा चमचा ओवा टाकू। एक चमचा आलं लसूण पेस्ट व अर्धा लिंबाचा रस टाकून घेऊ। नुसार थोडं पाणी टाकून पीठ व्यवस्थित जाडसर भिजून घेऊ। बघू शकता, अशा प्रकारे पीठ भिजून घ्यायचे आहे। जास्त पातळ जर पीठ झालं तर पनीरला चिटकणार नाही। तुम्हाला आवडेल त्या आकाराचे पनीरचे तुकडे करून घ्यावे। पनीरच्या तुकड्यांना सर्व बाजूनी मीठ लावून घ्यावे। कढईत तळण्याकरता तेल गरम करायला ठेवूया। पनीरचे तुकडे पिठामध्ये व्यवस्थित घोळून घ्यावे, जेणेकरून त्याला सर्वकडून पीठ लागेल। तेल चांगले गरम झालेले आहे। त्यात आता पनीर पकोडे खरपूस तळून घेऊ। मोठ्या गॅसवर पनीरचे पकोडे तळून घ्यावे। सोनेरी गोल्डन रंग आला की पकोडे काढून घ्या। तुम्ही बघू शकता, पनीर पकोडे किती छान झाले आहे। या पकोड्यावर आवडीनुसार आमचूर पावडर किंवा चाट मसाला टाकावा। पकोडे हिरवी चटणी किंवा टोमॅटो सॉस सोबत खायला छान लागते। व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा।